नमस्कार. आज मी तुम्हाला अळूवडी कशी बनवायची ते दाखवते. त्याच्यासाठी इथे आपण मसाला पहिला तयार करून घेऊया. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 3 ते 4 मिरच्या हिरव्या, 2 इंच आल्याचा तुकडा आणि मूठभर कोथिंबीर. आता आपण हे वाटण तयार करून घेऊया. इथे मी आळूची पानं घेतले, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण साफ करून घेऊया. वरती अशा जाड सिरा असलेल्या आपण पूर्ण चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचे. आता इथे मी सर्व पाने साफ करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते वड्या कशा बनवायच्या. इथे आपली सर्व पाने साफ करून झालेत. आता आपण त्याचं मिश्रण तयार करून घेऊया. इथे मी रेडीमेड 300 ग्राम बेसन पीठ घेतले. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते 2 चमचे टाकून घेऊ. इथे मी घरगुती मसाला आपला लालवाला टाकते, 2 चमचे. इथे मी हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे थोडं तिखट, लाल मसाला कमी टाकला. हळद अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ इथे मी 1 चमचा टाकलाय, पाव टीस्पून खायचा सोडा. इथे मी 8 ते 10 कोकम भिजत ठेवले 3 ते 4 मिनिटासाठी. त्याचा आपण रस तयार करून घेऊ. तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ असेल तो पण वापरू शकता. मसाले आपले टाकून झालेत. आपण थोडं मिक्स करून घेऊया आणि थोडं पाणी घालून मिश्रण तयार करून घेऊया. इथं आपलं मिश्रण तयार झालंय. इतकं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं. आता आपण पानांना लावून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पानांना एक एक करून पीठ लावून घ्यायचं. एका रोलमध्ये 3 ते 4 पानं आपण लावून रोल बनवू शकतो. हे आपलं 4थं पान आहे. आपल्याकडे पानं कधी छोटी मोठी आपल्या बाजारातून मिळतात. मग आपण मोठं पान असेल ते तळाशी टाकायचं, त्याच्यामध्ये छोटी पानं लावू शकतो. इथे आपण कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घेतले. आता आपण आपली अळूवडी
वाफवण्यासाठी ठेवून देऊया 20 ते 25 मिनटं झाकण ठेवून. इथे आपली 20 ते 25 मिनिटे झालेत. आपल्या आळूच्या वड्या वाफवून तयार झालेत तर चेक करूया. तयार झाले आता गॅस बंद कर. इथे आपली आळूवडी आता थंड झाले. आपण कट करून घेऊया. आपल्याला जेवढे जाड पातळ पाहिजे तेवढे आपण काप करून घ्यायचे. इथे मी एवढ्या जाडीचे काप करून घेतले. आता मी सर्व कट करून देते. इथे आपल्या सर्व वड्या कट करून घेतल्या आहेत. कढई गरम करून तेल टाकून मी आता त्या तळण्यासाठी घातले. आता आपण ह्या थोड्या लालसर होईपर्यंत दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे. एवढ्या लालसर होईपर्यंत आपण तळून घेतले. आता मी काढून घेते. अशा प्रकारे आपल्या आळूच्या वड्या तळून तयार झाले. तुम्हाला शालो फ्राय करायचे असतील तर तुम्ही शालो फ्राय पण करू शकता. मी इथं डीप फ्राय करून घेतली.